आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल थैंक्स। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो? वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम यात्री निवासात जिल्हास्तरीय शाळा व्यवस्थापनाविषयी कार्यशाळा संपन्न झाली। वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथील यात्री निवासात जिल्हास्तरीय शाळा व्यवस्थापन समिती सदस्य मेळावा व मार्गदर्शन कार्यशाळेला उपशिक्षणाधिकारी वाल्मिक इंगोले, राजीव थोरात, डायरेक्टर ISSUE आशिष मोडक यांनी शाळा विकास व बालकांचा सहभाग, व्यवस्थापन समिती सदस्यांचे कार्य व जबाबदारी समजावून सांगणे, शाळा विकास आराखडा व भविष्यातील नियोजन, बाल हक्कांविषयी जाणीव जागृती व समज वाढवणे, बाल शिक्षणाच्या अधिकारांसंबंधी माहिती देणे, विकासाच्या प्रक्रियेत बाल संसद, माता संघ, युथ क्लब यासारख्या विविध घटकांच्या सहभागाचे महत्त्व पटवून देणे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचा क्षमता विकास करणे याबाबत मार्गदर्शन केले। या कार्यशाळेला समुद्रपूर, हिंगणघाट, आर्वी, देवळी व वर्धा तालुक्यातील 6 शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सहभागी झाले। सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा, सांगली मिरज रोड, मिरज।